हॅलो सर, आवाज येतोय? बाम सर. इज इट फाईन? इज इट ओके? ओके ओके. येस. ओके. लेट्स सी. काल माझ्याकडे होता, आज बघू किती व्यवस्थित होतंय. लेट्स चेक. हो, शायगाम सर म्हटले तसं ग्रुपवर टाकलंय. मुलांना बोलावतो. हो, मी माझं कालचं रेकॉर्डिंग अजून बघितलेलंच नाहीये आणि माझं झालंच नव्हतं परवा. अरे वेदांत, मी अजून काही बोलायला सुरुवात नाही केली. गुड इव्हनिंग एव्हरीबडी. गुड इव्हनिंग टू ऑल. जे जमलेले आहेत ते. बाकीयांची 1 मिनिटं वाट बघतो आणि सुरू करूयात. आज उशिरा सुरू होत आहे कालच्यापेक्षा. काल लवकर सुरू झालं पण नेटचे प्रॉब्लेम खूप आले. हा वेदांत, मग तुझ्याकडचा प्रॉब्लेम आहे? कारण सगळ्यांनाच येतोय.
हा, आणखी बाम सर म्हणतात की एकदम क्लिअर, क्रिस्टल क्लिअर व्हॉइस आहे आज. सो जर का काय नाही सर, तनया डापसे काय नाही, व्हॉइस क्लिअर नाहीये का काय क्लिअर नाहीये? क्लिअर आहे. ओके. सो ज्यांना मेटॅलिक साऊंड येतोय त्यांनी त्यांचं कनेक्शन चेक करा एकदा, किंवा री लॉग इन व्हा. येस, लेट्स स्टार्ट एव्हरीबडी. लेट्स स्टार्ट फॉर एव्हरीबडी. गुड इव्हिनिंग. सगळ्यांना माझा आवाज अतिशय म्हणजे बऱ्यापैकी क्लिअर येतोय, व्हिडिओ नीट दिसतोय, स्लाइड्स विजिबल आहेत असेल तर रेज युअर हँड. खालच्या रेज युअर हँड याच्यावरती क्लिक करा. इथे चॅट बॉक्स मध्ये रेज युअर हँड नको. येस, ओके, येस. सो ऑलमोस्ट सगळ्यांना ऐकायला येतंय. युक्ता शहा, इज माय व्हॉइस इज ऑडिएबल, इज एव्हरीथिंग इज फाईन. पटापट कामं करत जा रे, झोपू नका, झोपा नका काढू. मी विचारलं माझा आवाज जर का नीट ऐकायला येत असेल, नीट दिसत असेल, मी नीट इथे तुमच्या स्क्रीनवरती स्लाइड दिसत असेल तर हात वरती करा असं मी सांगितलं. युक्ता शहा, विदिशा, सानिका डफळ, ऋग्वेद, सलोनी, मानसी पाठक, इज एव्हरीथिंग इज ओके नाव. मेल आली, मिळाली आजची. ओके, मी मुद्दाम कम्प्युटरवाल्यांची नावं घेतोय कारण मोबाईलवाले रेज युअर हँड वर करू शकत नाहीत. आय थिंक सो. येस. ऋग्वेद नाडगौडा, ऐकायला येतंय का व्यवस्थित? दिसतंय का सगळं? झोपू नका, जागे व्हा. करू शकता असं कुणाला काकडे म्हणतोय, मग करा ना. मोबाईल ऐका नाही, मोबाईल धारकाने केलंय, सर्वेश शर्माने केलंय. येस, ध्रुवाने केलाय. व्हेरी गुड. मित्रांनो, मी काल एक होमवर्क दिला होता. ऋग्वेद झोपलास का? जागा हो. झाला असं कोणीतरी म्हणताय, नावं नीट दिसत नाहीये. येस, हा, कुणाल काकडे म्हण. झाला. झाला मग तो दाखवणार कधी? ज्यांचा झाला, मी म्हटलं होतं मला फोटो काढून पाठवा माझ्या वैयक्तिक व्हॉट्सअप नंबरवरती. बऱ्याच जणांनी नाही पाठवलेला. ओके, हा, मानसी पाठवणी पाठवलाय, ध्रुवनी पाठवलाय. ओके, कधी सेंड केलाय वेदांत? माझ्यापर्यंत पोहोचला नाही अजून, बहुतेक वाटेत कुठेतरी अडकला असेल वेदांतने सेंड केलेला. ओके, बऱ्याच जणांनी सेंड केलाय, बऱ्याच जणांनी म्हणजे 4-5 जणांनी सेंड केलाय, बाकीच्यांनी सेंड केलेला नाही. ओके, आज एवढी कमी संख्या का झाली आहे? जवळपास 15-20 जण कमी आहेत आज. आत्ता नाही सेंड करायचा वेदांत, तू आत्ता सेंड केलाय 17:34 म्हणजे आत्ता 17:34 होत आहेत. आधी व्हायला पाहिजे. येस, बरं, आपण लेक्चरला सुरुवात करूयात. 42 जण तर 42 जण. मग साईटला प्रॉब्लेम असेल
42 ते 43 झाले. साईडला प्रॉब्लेम असेल थोडं मी आज कमी घेईन कदाचित, नाहीतर बाकीच्या मुलांचा बराच मेजर पार्ट बुडेल. ओके, येस. सो लेट स्टार्ट. काल आपण काय बघितलं ते क्विक एकदा रिवाइज करूया आणि मग पुढे जाऊया. आपण बघितला पहिल्यांदा केसीएल, किर्चॉफ्स करंट लॉ. किर्चॉफ्स करंट लॉ, the amount of current flowing towards the junction, the same amount of current will leave the junction or node, or the algebraic sum of currents flowing through any node or junction is always zero. That is summation I is equal to 0. So what is junction or node? Junction आणि node या दोन एकच गोष्टी आहेत, दोन नावं वेगवेगळी. The junction or node is the point where two or more wires are meeting, intersecting with each other. Now, when we will proceed further towards KCL, the sign convention, current towards the node is positive and current leaving the node is negative. Okay, so I1 and I2 in this diagram, I1 and I2, these two are positive. I3, I4, I5 are negative. So current flowing towards the node is positive and current flowing away from the node is negative. So जर का आपण इथे यूज केला I1 plus I2 is equal to I1 plus I2 minus I3 minus I4 minus I5 is equal to 0. So I1 plus I2 is equal to I3 plus I4 plus I5. This is based upon law of conservation of charges. हा लॉ कशावरती बेस आहे? Law of conservation of charges. That is, charges neither be created nor be destroyed. चार्जेस आपण क्रिएट करू शकत नाही, डिस्ट्रॉय करू शकत नाही. आपण फक्त एका लाईन मधून दुसऱ्या लाईन मध्ये ते फॉरवर्ड करू शकतो. ओके, येस. याच्यावरती बेस हा KCL किर्चॉफ्स करंट लॉ आहे. आता कोणीतरी मला एक डाऊट विचारला होता याच्यावरती व्हॉट्सअप वरती. तो डाऊट असा होता की सर केव्हीएल मध्ये सुद्धा केसीएल लॉ यूज करायचा का? जिथे जिथे अरे केव्हीएल आणि केसीएल हे सायमल्टेनियसली यूज करायचे लॉ आहेत. केव्हीएल आणि केसीएल हे सायमल्टेनियसली यूज करायचे लॉ आहेत. ही सगळ्यात पहिली महत्वाची गोष्ट लक्षात घ्या. फक्त केसीएल वेगळा आणि केव्हीएल वेगळा यूज करायचा असं नाहीये. त्यामुळे ज्या वेळेला आपण केव्हीएल मध्ये नोड्स येतात, जंक्शन येतं आणि जिथे करंटचं ऍडिशन किंवा स्प्लिटिंग होत असतं त्यावेळेला केसीएलचं साइन कन्व्हेन्शन आणि लॉ यूज करायचेच आहेत आपल्याला, अँड व्हाईस वर्सा. ओके, सो केसीएल यूज क्वचित अशी काही न्यूमरिकल्स असतात की ते फक्त केसीएल यूज करावा लागतो. अदरवाइज केसीएल आणि केव्हीएल दोन्ही हातात हात घालून चालणारे लॉज आहेत. जनरली कुठल्याही लूपमध्ये आपण काम करतो त्यावेळेला केसीएल आणि केव्हीएल हे दोन्ही आपल्याला वापरावे लागतात, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. ओके, येस. सो इट इज बेस्ड अपॉन लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ चार्जेस. पुढे आपण बघितलं KVL, किर्चॉफ्स व्होल्टेज लॉ. इज इट राईट? सो व्हॉट इज द किर्चॉफ्स व्होल्टेज लॉ? फॉर एनी लूप, कुठल्याही लूपचा आपण विचार केला तर अल्जेब्रिक सम ऑफ EMFs along any closed loop is equal to sum of the product of current and resistance in that part of the loop. That is, summation E is equal to summation IR applicable to any loop individually. मी असं दुसरं स्टेटमेंट तुम्हाला सांगितलं होतं अजून एक. The addition of algebraic sum of EMFs along any closed loop and sum of the product of current and resistance in that part of the loop is 0. That is, summation E plus summation IR is equal to 0. ओके, आता आपल्या टेक्स्टबुक मधले लॉज आहेत. टेक्स्टबुक मधलं साइन कन्व्हेन्शन, मी कन्व्हेन्शन कडे पुढे जातो. टेक्स्टबुक मधले साइन कन्व्हेन्शन जर का आपल्याला कळायला अवघड असतील
किंवा कळत नसतील समजा, तर हे साइन कन्व्हेन्शन लक्षात ठेवा, अर्थ एकच आहे. आणि साइन कन्व्हेन्शन मी कोणत्याही भाषेत लिहिलं तरी चालतं. कोणत्याही भाषेत इन द सेन्स आपल्याला पेपर इंग्लिशमध्येच लिहायचा आहे, तर कोणत्याही भाषेत म्हटल्यानंतर मराठीत किंवा हिंदीत लिहून याल. कोणत्याही भाषेत याचा अर्थ यू कॅन चेंज द लँग्वेज, यू कॅन सिम्प्लिफाय द लँग्वेज if you are feeling that textbook language is difficult only for sign convention. Sign convention is not the law or rule which is fixed. हे लक्षात घ्या. साइन कन्व्हेन्शन असा कुठला फिक्स रूल नाहीये किंवा लॉ नाहीये. फिक्स म्हणजे ते फिक्सच आहे, साइन कन्व्हेन्शन हेच वापरायचे, पण त्याच तो रूल नाहीये, ते लॉ नाहीये किंवा ते डेफिनेशन नाहीये. मी नेहमी सांगत आलोय, डेफिनेशन, रूल्स अँड लॉज यू हॅव टू राईट ॲज इट इज. जे सायंटिस्टनी स्टेट केलेले आहे डेफिनेशन किंवा रूल्स किंवा लॉज, न्यूटन्स लॉज ऑफ मोशन असं म्हटल्यानंतर त्या न्यूटनच्या वर्डमध्येच आलं पाहिजे. किर्चॉफ्स लॉ जो ऍक्च्युअल लॉ आहे तो किर्चॉफच्याच वर्डमध्ये आला पाहिजे. लॉ आहे तसंच लिहायचा, पण त्याचं जे साइन कन्व्हेन्शन पुढचं आहे ते तुम्ही तुमच्या वर्डमध्ये लिहू शकता, जर तुम्हाला ते अवघड वाटत असेल टेक्स्टबुक मधली लँग्वेज. तर थोडंसं आपलं इंग्लिश बरं व्हायची गरज आहे. व्हॉट इज टर्मिनल याचाच अर्थ आपल्याला माहित नाहीये. टर्मिनल, टर्मिनल हा शब्द काय तसा नवीन आहे. दिस इज इंग्लिश, दिस इज नॉट द मराठी. आपलं इंग्लिशही वीक आहे. आपल्याला हे मी म्हणतोय याचं कारण मला हे डाऊट्स काही जणांनी विचारले. सर नोड, नोड ठीक आहे, नोड हा वर्ड तसा नवीन होता, पण जंक्शन हा वर्ड आपल्याला जुना आहे, म्हणून मी नोड म्हणजे काय सांगितलं. त्याच्यावरती मला कोणीतरी काल विचारलं होतं, कालच, की सर मग जंक्शन आणि नोड मध्ये काय डिफरन्स आहे. जंक्शन आणि नोड, अरे जंक्शन आणि नोड समजून घ्या. जंक्शन, रेल्वेत तर हे फार वापरतात, काही ठिकाणी जंक्शन वापरलं जातं, काही ठिकाणी टर्मिनल. छत्रपती शिवाजी टर्मिनल्स, त्याला जंक्शन नाही म्हणत, छत्रपती शिवाजी टर्मिनल्स, हो की नाही, मुंबईचं येथे त्याला जंक्शन म्हणतात का, नाही, त्या टर्मिनल्स म्हणतात, हो की नाही. CST. ऑन द अदर हँड पुण्याला टर्मिनल्स म्हणतात का, नाही म्हणत. पुणे जंक्शन आहे, काय फरक आहे. दौंड जंक्शन आहे, काय फरक आहे. हो, जंक्शन मध्ये जिथे खूप लाईन्स एकत्र येतात वेगवेगळ्या ठिकाणाहून ते जंक्शन होतं. आणि टर्मिनल, टर्मिनल म्हणजे जे संपतं किंवा जिथून सुरुवात होते, म्हणजे थोडक्यात एंड, त्याला टर्मिनल म्हणतात, हो की नाही. छत्रपती शिवाजी टर्मिनल्स, तिथून छत्रपती शिवाजी टर्मिनल्स, टर्मिनल्स, टर्मिनल्सला गाडी पोचली की तिथून पुढे कुठेही ती गाडी जाऊ शकत नाही. पोचली, पुढे जायचं तर तो प्लॅटफॉर्मच तोडून जावं लागतं. बघा एकदा तिथला प्लॅटफॉर्म जाऊन, मुंबई सेंट्रलचा प्लॅटफॉर्म जाऊन बघा, पुढे जाता येत नाही. CST ला छत्रपती शिवाजी टर्मिनलचा पोहोचलं की संपलं. तुम्हाला डायरेक्ट रेल्वे समोरासमोर पाहायला मिळतं, तिथे साईडनी नाही. म्हणजे जसं आपली ST येऊन थांबते ना आपल्या समोर, अशी तशी रेल्वे आपल्या समोर येऊन अशी थांबते समोर. प्लॅटफॉर्म संपला तिथे, त्याच्या तिथून पुढे रेल्वे कुठेही जाऊ शकत नाही. टर्मिनल्स हे मी सांगतोय कारण की आपल्याला काही जणांनी मला प्रश्न विचारला होता की सर हे पॉझिटिव्ह टर्मिनल आणि निगेटिव्ह टर्मिनल म्हणजे काय. त्यांच्याकरता हे उत्तर आहे. टर्मिनल, टर्मिनल म्हणजे एंड, शेवट, जिथे संपतं किंवा सुरू होतं. एंड, टर्मिनल म्हणजे एंड. ओके, पॉझिटिव्ह एंड अँड निगेटिव्ह एंड. ओके, येस. सो करंट फ्लोइंग इन द सेम डायरेक्शन, same direction in which the loop traced is considered negative, and the current in the opposite direction is considered as positive. Same direction, negative. Opposite direction, positive. Okay. And while tracing the circuit, आता बऱ्याच जणांना टेक्स्टबुक मधली ही सेकंड, आणि बऱ्याच जणांनी मला याच्यावरती क्वेश्चन विचारला. बऱ्याच जणांना फोटो काढून पाठवला, सर हे मला कळत नाहीये, ते कळत नाही, तर हे बघा, हे लिहून घ्या, हे लिहिलं तरी चालेल. काय आहे, व्हाईल ट्रेसिंग द सर्किट, इफ वी विल ट्रेस
फ्रॉम पॉझिटिव्ह टर्मिनल टू निगेटिव्ह टर्मिनल. काल आपण सांगितलं पॉझिटिव्ह टर्मिनल टू निगेटिव्ह टर्मिनल. आपण पॉझिटिव्ह कडून निगेटिव्ह कडे गेलो तर ईएमएफ निगेटिव्ह, आणि बरोबर उलट जर मी सेलच्या निगेटिव्ह कडून पॉझिटिव्ह कडे गेलो तर पॉझिटिव्ह. ओके, क्लिअर. याच्यावरती बेस आपल्याला लूप, 3 लूप्स आहेत इथे. सो कोणते कोणते 3 लूप्स आहेत ते 3 लूप्स आपण बघितले. 3 लूप्स आर देअर, ए बी सी डी ई एफ ए. तुम्ही डायग्राम बघा वरची. ओके, ए बी सी डी ई एफ ए. दुसरा ए बी सी एफ ए. तिसरा एफ सी डी ई एफ. ओके, यातल्या एका लूपवरती काल आपण ऑलरेडी काम केलं आणि दुसऱ्या 2 वरती तुम्ही होमवर्कला काम करा असं मी काल सांगितलं होतं. किती जणांनी काम केलंय? कारण की एक 6-7 जणांनी माझ्याकडे फक्त होमवर्क करून पाठवला. सो असं करू नका. आम्ही केलाय, पाठवणार कधी, करेक्ट आहे का रॉंग आहे हे होणार कधी. ओके, मी आता सॉल्व्ह करतो. हा, ज्यांचा आलाय त्यांच्यात काहीच नाही. आलाय त्यांनी बरोबर टाईप करू नका, माहितीये मला, त्यांनी पाठवलंच आहे मला. ओके, पण काही काहींच्या ह्याच्यात ऑलमोस्ट सगळ्यांनी बरोबर केलेलं आहे. फक्त एक मनामध्ये काहीतरी डाऊट्स असे मुलांच्या ह्याच्यात सॉल्व्ह करताना दिसतात म्हणजे केल्यानंतर ते जे प्रश्न विचारतात त्याच्यावरती. म्हणून मी परत हे सॉल्व्ह करतो. मी एका लूपवरती आता काम करतो. तुम्ही सांगा कोणता, सेकंड लूप काम करू का थर्ड लूप वरती मी काम करू? हा, सेकंड और थर्ड? थर्ड वरती 2-3 जणांनी थर्ड लिहिलं, ठीक आहे, मी थर्ड वरती काम करतो. थर्ड लूप कोणता आहे? एफ सी डी ई एफ. चलो, एफ टू सी. आय एम मुव्हिंग फ्रॉम दिस साइड टू दिस साइड. आपण एफ टू सी चाललोय. करंट I1 प्लस I2, दिस इज ऑल्सो मुव्हिंग फ्रॉम एफ टू सी. तोही तिकडेच चाललाय. येस, मग आपणही तिकडेच, करंटही तिकडेच, दोन्हीची डायरेक्शन सेम. निगेटिव्ह का पॉझिटिव्ह? बोलो. निगेटिव्ह. ऍब्सोल्युटली राईट निकिता. सो निगेटिव्ह. सो निगेटिव्ह मायनस I1 प्लस I2. सॉरी, एकच सेकंड, फक्त I1 नाही येथे, I1 प्लस I2 आहे. सो मायनस I1 प्लस I2 इंटू R5 इंटू R5. ओके, आता C2D चला. आपण चाललोय C2D, मी चाललोय खाली, करंटही झालाय खाली, दोघेही झालेत खाली. म्हणजे परत मायनस का प्लस? सेम डायरेक्शन म्हणजे परत मायनस. सो मायनस. आता खाली कुठला करंट चाललाय? I2 चाललाय फक्त. ओके, सो मायनस I2 R2. आता D2E मी चालू आहे निगेटिव्ह टू पॉझिटिव्ह. निगेटिव्ह ऑफ द सेल टू पॉझिटिव्ह ऑफ द सेल. बोलो, निगेटिव्ह ऑफ द सेल टू पॉझिटिव्ह ऑफ द सेल. पॉझिटिव्ह का निगेटिव्ह? पॉझिटिव्ह. येस. सो प्लस E2 प्लस E2. लेट मूव फ्रॉम E टू F नाव. तिसरा शेवटची ब्रांच राहिली E टू F. आपण चाललोय वर, करंटही चाललाय वरच, सेम डायरेक्शन म्हणजे परत निगेटिव्ह. येस. सो मायनस I2 R3. दॅट इज इक्वल टू 0. ओके, आता पुढच्या स्टेपला मी याचं उत्तर देणार आहे. E3 का E2? E2 आहे ना तो. E3 कुठे आहे आंबी?
बघ बरं डायग्रॅम. सॉरी, हा मी चुकीचं लिहिलं. सॉरी आय मेड मिस्टेक. येस, E2. येस, इथे E2. E3 नाहीच आहे ना, येईल कुठनं? येस, सो E2. आता बरोबर आहे, जायचं पुढे. मग आता काम सुरू करा बरोबर. -I1R3 R5 मायनस I1R5 मायनस I2R5 मायनस I2R3 प्लस E2 प्लस E2 मायनस I2R3 that is equal to 0. ओके. आता E2 ला मी इकडेच ठेवतो. हा जो E2 आहे ना, त्या E2 ला इथेच ठेवूया आणि बाकी सगळ्या तिकडे पाठवूयात. हा, आणि तिकडे पाठवून द्यायचा. अजून एक स्टेप मी मध्ये घेतो. कोणती? येस, बघा, -I1R3 ॲज इट इज मायनस I1R3 मायनस, आता बघा इथे -I2R5 मायनस I2R3 मायनस I2R, अरे I2R3 दोनदा कसं काय आहे का? -I2R5 येईल, मायनस I2R2 मायनस I2R3. इथे I2R2 पाहिजे. हा, R2. ओके. मग आता इथे तीन ठिकाणी -I2 आहे. सो -I2 ला मी कॉमन काढला, -I2 ला कॉमन काढला, सो -I2 राहिलं काय हो ब्रॅकेटमध्ये. आता कॉमन काढल्यानंतर ब्रॅकेटमध्ये राहिलं R5 प्लस R2 प्लस R3 प्लस ब्रॅकेट कंप्लीट प्लस E2 इज इक्वल टू 0. ओके. येस, टू नेक्स्ट स्टेप. आता मी म्हटलं तसं की हा I2च्या टर्म्सला, आयच्या टर्म्सला तिकडे पाठवून घ्या. लेट ट्रान्सफर दिस टू टर्म्स टुवर्ड्स दॅट साइड. So E2 is equal to the last point. E2 is equal to the entire part will move towards that side. I1R5 पाहिजे. Okay. So entire part will move towards that side, and when the entire part will move towards that side, it's nothing but summation IR. Is it right? सगळं तिकडे गेलं की summation IR येईल ना. ओके, कळलं सगळ्यांना? आता काही जणांनी म्हणजे मी 1-2 जणांचं बघितलं, बिदादानी वगैरे बरोबर केलंय. त्यांनी काय केलंय, I1 प्लस I2 ला I3 म्हटलंय. ओके. सो I1 प्लस I2 त्यांचा झाला I3. तसं केलं तरीही चालू शकेल, काही प्रॉब्लेम नाही. ओके. क्लिअर टू एव्हरीबडी? आपल्याला कसं करायचंय कळलं? येस. आता डाऊट क्लिअर झाले का? कोणाच्या मनात अजून काही डाऊट्स आहेत की याच्याबद्दल काय करायचं? ओके, काही डाऊट असतील तर विचारा, आपण पुढे जाऊया.
पुढच्या पार्टकडे. ओके, सो हा पार्ट आपण आपल्या कालच्या सेशनमध्ये बघितलेला होता. व्हिडिओ काल मी तुम्हाला दाखवेन असं म्हटलेलं होतं, तो व्हिडिओ आज आता बघूयात आणि पुढे जाऊयात. येस, लेट्स प्रोसीड. Suppose we take our circuit of a battery and a light bulb and we make it slightly more complicated. Suppose we take our circuit of a battery and a light bulb and we make it slightly more complicated by adding a switch. When the switch opens, the charged particles are prevented from passing through. Particles with the same charge repel one another, and they therefore spread out throughout the wire. The events shown here all happen at the same time, and this is the result. For the light bulb to turn on, the switch must close, so as to create a complete path for the charged particles to flow around the loop. If we have several light bulbs, each light bulb can have its own individual switch. Or we can have one switch which controls all the light bulbs. The number of charged particles that pass by each second is what we refer to as the current. The charged particles flow through the light bulb because the battery causes them to have a higher potential energy on one side of the light bulb than the other. This potential energy is what we refer to as voltage. If both sides of a light bulb are at the same voltage, then no current will pass through it. एक प्रश्न येते सगळ्यांना. यांनी म्हटलंय की बोथ साइड्स ऑफ लाईट बल्ब आर ॲट द सेम व्होल्टेज, देन नो करंट विल पास थ्रू इट. अशा केसला आपण काय म्हणतो? बर, नो ऑडिओ असं एखाद दोन जण म्हणतात. ऑडिओ कोणालाच ऐकायला आला नाहीये का? फक्त एक दोन जणांना ऐकायला आलं नाहीये? आला. हा, मग एका दोघांना आलेलं नाही, त्यांनी त्यांच्या सेक्शन साईडला काहीतरी प्रॉब्लेम आहे. ओके, माझ्या क्वेश्चनचं उत्तर द्या. आता माझ्या क्वेश्चनला येऊयात. येस, क्वेश्चन मी असा विचारला की इफ बोथ साइड्स हॅव्हिंग सेम व्होल्टेज, दोन्ही साईडला जर का व्होल्टेज सेम असेल तर अशा सरफेसला आपण काय म्हणतो? झालेलं आपलं 11th. बोथ साइड ऑफ बल्ब म्हणजे बल्बच्या आंबी, अरे इंग्लिश, आंबीच्या दोन्ही बल्बच्या, आंबीच्या नाही, बल्बच्या दोन्ही साईडला, इकडे आणि इकडे. बल्ब लावलायस ना तू दोन्ही साईडला बल्बच्या, म्हणजे बल्बच्या या साईडला आणि या साईडला, दोन साईड झाल्या ना.
हा नो पोटेन्शियल डिफरन्स, झिरो पोटेन्शियल डिफरन्स, त्यालाच आपण काय म्हणतो, एक पर्टिक्युलर नाव आहे. काय कोणाला आठवतंय का? नाही, पॅसिव्ह नाही, विसरलात सगळे. ज्या वेळेला पोटेन्शियल सेम असतं त्याला काय म्हणतो आपण, त्या सरफेसला काय म्हणतो? when the potential is सेम त्याला आपण काय म्हणतो? व्होल्टेज नाही, इक्वी पोटेन्शियल सरफेस. ऍब्सल्युटली राईट, ईशानी अभ्यंकरनी उत्तर दिलेलं आहे. ज्या वेळेला कंप्लीट सरफेस मध्ये पोटेन्शियल सेम असतं, आठवत नसेल तर लिहून घ्या. when the potential is same that is known as इक्वी पोटेन्शियल सरफेस. तुम्ही लिहिलेलं बरोबर आहे, इक्वी पोटेन्शियल म्हणजे झिरो व्होल्टेज वगैरे वगैरे, ते सगळं बरोबर आहे. पण म्हणतो काय त्याला आपण म्हणतो इक्वी पोटेन्शियल सरफेस. व्हॉट वी आर गोइंग टू कॉल इट? वी आर गोइंग टू कॉल इट ॲज इक्वी पोटेन्शियल सरफेस. कळलं का? येस, पुढे जाऊया. As the voltage across the light bulb increases, the amount of current through the light bulb also increases, and the light bulb produces more light. When a switch closes, it causes the two different parts of a circuit that it connects to be at the same potential energy. If both sides of a light bulb are at the same voltage, then no current will pass through it. येस, महत्वाची गोष्ट अजून एक सांगितली बघा. इथे पोटेन्शियल सेम झालं या पार्टमध्ये, हो की नाही? पोटेन्शियल सेम झालं आणि त्यामुळे तो बल्ब क्लोज झाला. का? पोटेन्शियल सेम झालं, त्यामुळे पोटेन्शियल डिफरन्स झिरो. इक्वी पोटेन्शियल सरफेस झाला आणि इक्वी पोटेन्शियल सरफेस झाला, पोटेन्शियल डिफरन्स झिरो झालं, म्हणजे करंट फ्लो होणार नाही. वेन द करंट फ्लोज, वेन पोटेन्शियल डिफरन्स इज देअर, at that time only it flows. How the current will flows? Higher potential to lower potential or lower potential to higher potential. कसा जातो बरं करंट? हायर टू लोअर का लोअर टू हायर? सांगा बरं पटकन. कसा जातो करंट? हायर टू लोअर. ऍब्सोल्युटली राईट वेदांत. हायर पोटेन्शियल टू लोअर पोटेन्शियल. करंट कायम कसा जातो? हायर पोटेन्शियल टू लोअर पोटेन्शियल जातो. येस, या सगळ्या बारीक बारीक गोष्टी लिहून ठेवा, हे आपल्या पुढे लागणार आहे. And if no current passes through a light bulb, then this means that both sides of the bulb are at the same voltage. थोडक्यात तुम्ही ज्या वेळेला बटन बंद करता दिव्याचं, लाईटचं किंवा फॅनचं, कुठलंही असेल, त्याचं मिनिंग काय झालेलं असतं? दोन्ही साईडचं पोटेन्शियल काय झालंय? सेम. इलेक्ट्रिक पोटेन्शियल सेम झालेलं आहे आणि इलेक्ट्रिक पोटेन्शियल सेम झाल्यामुळे चार्जेस फ्लो होऊ शकत नाहीये. ओके, आणि त्यामुळे तो बंद झाला. लाईट असेल, फॅन असेल, जे काय असेल ते.
A properly working battery ensures that the difference in voltage across it is always at a specific value. All points that are directly connected to each other through metal conductors and closed switches are at the same voltage. This means that if we have several light bulbs connected to a battery in parallel, the voltage across each light bulb is equal to the voltage that is produced by the battery. Since the voltage across the light bulb determines how much current passes through it, each of these light bulbs will have the same current pass through it as we had when we had just one light bulb connected to the battery. The total current drawn from the battery is the sum of all the currents drawn by each of the light bulbs. सो इथे केसीएल आला, लक्षात आहे का? टोटल करंट जेवढा जातोय दॅट इज आय, तो टोटल करंटच्या 3 पार्टमध्ये डिवाइड होणार, I1, I2, I3. ओके. Now, let us consider a situation where we have several light bulbs connected in series. Since the total voltage across the group of light bulbs is at the specific value set by the battery, the drop in voltage across each light bulb is only a fraction of this. Since the current that passes through each light bulb depends on the voltage across it, this smaller voltage across each of the light bulbs means that a smaller current will flow through them. This means that the lights will not be as bright. Because the light bulbs are connected in series, this means that the current passing through each of them is the same. The amount of current entering always has to be equal to the amount of current exiting. This is what we refer to as Kirchhoff's current law. This is accompanied by another law called Kirchhoff's voltage law, which states that as we travel around a loop, the amount of voltage increases that we experience must be exactly equal to the amount of voltage drops that we experience. The use of these two laws together allows us to analyze all electric circuits, no matter how complex they become. Much more detailed information
ओके, कळलं सगळ्यांना? गेटिंग इट टू एव्हरीबडी? काय घडतं ऍक्च्युली ते? येस. ओके, पुढे जाऊया आता. वी आर इंटरेस्टेड. आजचं आपलं लेक्चर न्यूमरिकल बेस्ड लेक्चर आहे. असं पुढचं लेक्चर आपल्याला याच्यावरती बेस्ट न्यूमरिकल्स आज सॉल्व्ह करायचे आहेत. हा, त्याच्या आधी एक पॉइंट. द EMF is the energy spent by cell to circulate unit charge once through the entire loop. This is the definition of EMF. बरोबर आहे, जी आपण डिस्कस केली आहे. काय एनर्जी EMF म्हणजे? एनर्जी स्पेंड बाय द सेल. बाय द सेल आपण लिहित नाही डेफिनेशन लिहिताना. एनर्जी स्पेंड टू सर्क्युलेट unit positive charge once through the entire loop. Product of current and resistance is the voltage. बरोबर आहे. Product of current and resistance is voltage across the resistor, which is the energy spent in the circuit unit positive charge once through that resistor. ही potential difference ची definition झाली. बरोबर आहे. So potential difference म्हणजे काय? Energy spent to circulate unit positive charge once through that resistor. So what it shows, summation of E is equal to summation of IR. It shows that energy is equal to energy. So this law is based upon law of conservation of energy. The previous law, that is KCL, Kirchhoff's current law, is based upon law of conservation of charges. KCL कशावरती बेस्ड आहे? लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ चार्जेस वरती. आणि हा कशावरती बेस्ड आहे? लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ एनर्जी वरती. ओके, लिहून ठेवा. हे MCQ ला बरेच वेळेला विचारलं जातं. KCL बेस्ड अपॉन लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ चार्जेस अँड KVL बेस्ड अपॉन लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ एनर्जी. ओके, पहिल्यांदी काही छोटे MCQs आपण सॉल्व्ह करूया त्याच्यावरती बेस्ट, या दोन्हीवरती बेस्ट, आणि याच्यानंतर मोठमोठ्या न्यूमरिकल्स कडे जाऊया. आता याची न्यूमरिकल सॉल्व्ह करताना काही स्टेप्स आपल्याला फॉलो कराव्या लागतात. त्या स्टेप्स काय आहेत? या स्टेप्स आपण नीट लिहून घेऊया. हे लॉ सोपे आहेत. याच्यावरची न्यूमरिकल्स ही कधी कधी डोळ्यातनं पाणी काढतात. त्यामुळे नीट या स्टेप्स समजून घ्या. त्या स्टेप्स समजल्या आणि याची प्रॅक्टिस केली, याच्यावरती बेस असलेल्या न्यूमरिकल्सची, ही सोपं जातं. प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. मी मुद्दामून असं एक केलेलं आहे की मी टेक्स्टबुकच्या बाहेरची न्यूमरिकल्स, कारण की आता आपल्याला बाहेरची न्यूमरिकल्स अवेलेबल नाही आहेत, हो की नाही? आपल्याला दुसरी कोणती न्यूमरिकल्स, बाहेरची न्यूमरिकल्स म्हणजे बाहेरची पुस्तकं अजून अवेलेबल झालेली नाहीत. मी तुम्हाला म्हटलं बांगवी ती सॉल्व्ह करा. आता तुमच्याकडे 12वीचं बांगवी नाही असं मी अझ्युम करतोय. त्याच्यामुळे मी जी न्यूमरिकल सॉल्व्ह तुमच्याकडनं आत्ता करून घेणार आहे आज आणि उद्या. अजिबात मिस करू नका ही न्यूमरिकल्स. नीट लक्ष देऊन ही आजची आणि उद्याची न्यूमरिकल्स ही करा. पहिला पॉइंट, ही न्यूमरिकल्स नीट लक्ष देऊन तुम्ही बघितल्यानंतर पुढचं जे लेक्चर आहे त्याच्या आधी तुम्ही टेक्स्टबुक मधली न्यूमरिकल्स ही सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा. पहिल्यांदी सॉल्व्ड न्यूमरिकल्स बघायची, कळतायत का बघायचं, आणि सॉल्व्ह करायची. बघायची, व्यवस्थित सगळी बघून घ्यायची. सॉल्व्ड न्यूमरिकल्स, सॉल्व्ड ऑलरेडी टेक्स्टबुक मध्ये सॉल्व्ह केलेले न्यूमरिकल्स. मी नंबर सांगेन उद्या, आज नाही हे काम करायचं, उद्या. ओके, उद्याचं लेक्चर झाल्यावर. पण त्याच्या आधी सगळ्यात महत्वाची स्टेप काय आहे तर ह्या स्टेप समजून घेणं. किर्चॉफ्स लॉ यूज करायचे असतील तुम्हाला तर सगळ्यात पहिल्यांदी या स्टेप्स तुम्ही फॉलो केल्या पाहिजेत. या स्टेप्स सगळ्या लिहून घ्या. ओके, केअरफुली. वाटल्यास मी साईज वाढवतो. येस, this method is useful when we are not able to identify any two resistances in series or in parallel. It is based upon two Kirchhoff's laws. ते वरचं जाऊ द्या, आपल्याला न्यूमरिकल्स किर्चॉफ्स लॉ वापरून देणार आहेत, त्यामुळे हे वरचं आता थोड्या वेळापुरतं बाजूला ठेवा. खालच्या स्टेप्स आपल्याला महत्वाच्या आहेत. It is based upon the two Kirchhoff's laws. The method may be described in the following guideline.
assume an imaginary battery of EMF E connected between two terminals. कधी कधी, हे प्रत्येक वेळेला नाही, बरेच वेळेला आपल्याला बॅटरी दिलेली असते, पण काहीतरी असं सर्किट असतं जे आपल्या पुढे येणार आहे. हे असं सर्किट आहे. या सर्किटमध्ये इथे एक रेझिस्टन्स आहे, इथे एक रेझिस्टन्स आहे, इथे एक रेझिस्टन्स आहे आणि इथे एक रेझिस्टन्स आहे. ओके, काय तुम्हाला सांगितलेलं आहे यातनं करंट I1 चाललाय आणि इथून करंट I2 चाललाय. फाइंड आउट द व्हॅल्यूज ऑफ I1 I2 वगैरे असं काय ते न्यूमरिकल आहे. आता या न्यूमरिकल मध्ये कुठेतरी बॅटरी दिसते का हो तुम्हाला? बॅटरी दिसतच नाहीये. मग बॅटरी ज्या वेळेला दिसत नाही त्याला ही बॅटरी कुठेतरी आहे असं आपल्याला अज्युम करावं लागतं. मग असं अज्युम करायचं की कोणत्याही दोन टर्मिनल्स मध्ये बॅटरी आहे, म्हणजे मी इथे बॅटरी लावली असं मी अज्युम करणार. दिस इज द ॲझम्पशन. सर असंच का, म्हणजे इथेच का, या दोन टर्मिनललाच का? मला ना बॅटरी लावायची या टर्मिनलमध्ये आणि या टर्मिनलमध्ये. लाव बाबा, माझं काही जात नाही. कुठलंही ॲझम्पशन आहे बरं का, हे ॲझम्पशन प्रत्येकाचं वेगवेगळं असू शकतं. ओके, हा फायनल आन्सर सेमच येतं तरी. त्यामुळे बॅटरी कुठल्या तरी दोन टर्मिनल्स म्हणजे एंड ला लावली असं अज्युम करायचं. सर मला वरचं आणि खालचं घ्यायचंय, घ्या, हे वरचं टर्मिनल झालं आणि एकदम खालचं टर्मिनल. येस, माझं काही ऑब्जेक्शन नाही, माझं काय फिजिक्सचं काही ऑब्जेक्शन नाही. ओके, सो अज्युम अन इमॅजिनरी बॅटरी ऑफ EMF E दिलेली नसेल तर, हा ऑलरेडी बॅटरी दिलेली असेल तर अज्युम करायला जायचं नाही. समजा बॅटरी कधी बऱ्याच सर्किटमध्ये बॅटरी दिलेली नसते, कुठे लावली आहे त्यावेळेला ही बॅटरी अज्युम करायची. Assume an imaginary battery of EMF E connected between the two terminals across which we have to calculate the equivalent resistance. Okay, clear? Assume some value of current, say I, coming out of the battery. आता तात्पुरतं मी बॅटरी या दोन टर्मिनल्स मध्ये लावली असं धरतो. इथे आणि इथे KCL अप्लाय करा बरं. KCL अप्लाय केला तर ह्या बॅटरीमधून करंट बाहेर पडेल I. बरोबर आहे. हा I करंट फ्लो होत होत या टर्मिनल पर्यंत येईल, हो की नाही? आणि त्या टर्मिनलला ज्या वेळेला तो करंट येईल तो स्प्लिट होईल, त्या जंक्शन पर्यंत येईल आणि तो स्प्लिट होईल. I1 वरती जाईल आणि I2 खालती जाईल. इज इट राईट? सो येस. सो assume some value of current, say I, coming out from the battery. बॅटरीतनं किती करंट बाहेर आला असं आपण धरलं I, and distribute it among each branch. आणि तो आपण डिस्ट्रीब्यूट केला नाही, एक या ब्रांच मध्ये गेला आणि एक या ब्रांच मध्ये गेला खालच्या. ओके, तो डिस्ट्रीब्यूट झाला. हा सर, अजून एक तिसरी ब्रांच असेल तर, समजा एक ब्रांच अशी पण आहे आणि त्यात इथेही रेझिस्टन्स आहे, तर मग अजून एक I1 I2 I3 तीन याच्यात स्प्लिट होईल. ओके, सो डिस्ट्रीब्यूट इट अमॉंग ईच ब्रांच बाय अप्लाइंग किर्चॉफ्स करंट लॉ. आता येस I2, मी एवढीच डायग्राम ठेवतो कळायला सोपं जावं म्हणून. हा तिसरा पॉईंट. पहिले दोन पॉईंट कळले. पहिला पॉईंट काय, बॅटरी कुठल्या तरी दोन टर्मिनल मध्ये आहे असं अज्युम करायचं जर बॅटरी दिलेली नसेल तर. दुसरा पॉईंट, त्या बॅटरीतून किती करंट बाहेर पडतोय असं धरायचं. ऑब्विसली I एवढा करंट बाहेर पडतोय असं धरायचं आणि तो करंट KVL नाही KCL किर्चॉफ्स करंट लॉ यूज करून
जेवढ्या ब्रांचेस त्या टर्मिनलला येत आहेत त्या ब्रांचमध्ये स्प्लिट होतोय असं धरायचं. ओके. थर्ड, अप्लाय KVL, Kirchhoff's voltage law, to formulate as many equations as there are unknowns. काय करायचं, आता KVL वापरायचा वेगवेगळ्या लूप्सला. कुठले कुठले लूप्स येतील आता आपण नावं ठेवायचं काम करूया. लूपला नावं ठेवायचं. आवडतं काम आहे नावं ठेवणं, नाही करे आपलं सगळ्यांचं, तुमचं. ओके. सो आपण नावं ठेवूयात, बारसं करूयात. लेट कॉल दिस पॉइंट ॲज A, this point as B, this point C, this is D, this is E, this is F, and this point is G. ओके. प्रत्येक पॉइंटला नावं ठेवून झाली. मग आता मे बी मी 2 लूप वरती KVL वापरेन. कोणते 2 लूप सांगतो. बघा, लक्ष द्या, नावांकडे लक्ष द्या. A, B, C, D, E, F, A हा एक लूप झाला. लूप कळला का? कोणता लूप सांगितला? A, B म्हणजे वरती A, B, C, D, E, F, A हा एक लूप झाला. दुसरा लूप कोणता बरं? A, G, C, D, E, F, A झाला का दुसरा लूप? म्हणजे एकदा आपण वर्ण गेलो A, B, C, D, E, F, A, दुसरा घेतला A, G, C, D, E, F, A. तिसरा लूप असाही होईल का बघा बरं. A, B, C, G हा C घेऊया म्हणजे सोपं जाईल याला C म्हणण्यापेक्षा. A, B, C, G, A बरोबर आहे. A, B, C, G, A. आता हे 3 लूपला तुम्ही KVL वापरलात की 3 इक्वेशन्स मिळतील की नाही हो तुम्हाला? 3 लूप करता तुम्ही KVL वापरलात की 3 इक्वेशन मिळतील. मिळाली 3 इक्वेशन्स. आता हे 3 इक्वेशन्स मिळाल्यानंतर सोपं काम आहे. सायमल्टेनियस इक्वेशन, मॅथमॅटिक्स, गणित वापरायचं. बामसरने शिकवलेलं, बामसरना मला नमस्कार करायचा आणि सायमल्टेनियस इक्वेशन सॉल्व्ह करायला सुरुवात करायची. कळल्या का स्टेप्स? कळल्या असतील तर लिहून घ्या, या स्टेप्स लिहून घ्या. आणि पहिल्याच्या इथे ब्रॅकेटमध्ये इफ नॉट गिवन असं शेवटी लिहा ब्रॅकेटमध्ये. इफ EMF इज नॉट गिवन इन डायग्रॅम. मग ती सायमल्टेनियस इक्वेशन तुम्ही सॉल्व्ह केल्यानंतर तुम्हाला जे काही विचारलंय, समजा तुम्हाला EMF काढायला सांगितलं असेल तर EMF मिळेल, करंट विचारला असेल तर करंट मिळेल, रेझिस्टन्सची व्हॅल्यू विचारली असेल तर रेझिस्टन्स मिळेल, जे काही विचारलं असेल ते मिळेल. ओके. झालं असेल तर ZC लिहा. ओके, व्हेरी गुड. या स्टेप्स कळल्या? येस. मग मी म्हटलं तसं आज पहिल्यांदा आपण काही MCQ सॉल्व्ह करणार आहोत जे कम्पॅरेटिव्हली सोपे असतील. पण उद्या मात्र आपल्याला मोठमोठी न्यूमरिकल सॉल्व्ह करायची आहेत. वही, पेन, कागद ते सगळं लिहून घ्यायला आत्ता सुद्धा सगळं आपल्याला लिहून घ्यायचं आहे विथ MCQ. तो MCQ आपल्याला लिहून घ्यायचा आहे. आणि महत्वाचं डोकं तेही कुठे ठेवू नका दुसरीकडे. चलो, द फर्स्ट MCQ इज ऑन युअर स्क्रीन. सर्किट, अजून एक MCQच्या आधीचं एक स्टेप माझी राहिली की कधी कधी आपल्याला सर्किट सिम्प्लिफाय करावं लागतं. ते सर्किट सिम्प्लिफिकेशन बद्दल सुद्धा मला बोलायचं आहे. ते बोलूयात आणि मग MCQ कडे जाऊया. सपोज इन द फॉलोइंग नेटवर्क ऑफ 12 आयडेंटिकल रेझिस्टन्सेस, बघा A, B, C, D, A याच्यामध्ये 12 रेझिस्टन्सेस आहेत आणि हे सगळे रेझिस्टन्स काय म्हणतात? आयडेंटिकल आहेत.
म्हणजे सेम आहे, सगळ्याची व्हॅल्यू सेम आहे, सगळ्या रेझिस्टन्सची व्हॅल्यू सेम आहे. इक्विव्हॅलंट रेझिस्टन्स बिटवीन ए अँड सी इज टू बी कॅल्क्युलेटेड. आणि काय काम दिलेलं आहे, ए आणि सी मधला रेझिस्टन्स, इक्विव्हॅलंट रेझिस्टन्स मला कॅल्क्युलेट करायचा आहे. ओके. आता स्टेप 1, अकॉर्डिंग टू द अबाव गाईडलाईन्स वी कॅन सॉल्व धिस प्रॉब्लेम ॲज फॉलोज. बघा, स्टेप 1, सगळ्यात पहिल्यांदा 2 टर्मिनल मध्ये सेल कनेक्ट केला का, ए आणि सीच्या मध्ये मी सेल कनेक्ट केला. आता पुढची स्टेप काय हो, काय पुढची स्टेप, सेल मधनं किती करंट बाहेर पडतोय किंवा सेल मधनं किती करंट बाहेर पडतोय असं धरायचं, हो की नाही. पुढची स्टेप, पहिली स्टेप काय झाली, सेल कनेक्ट केला. दुसरी स्टेप, करंट, किती करंट, आता इथे घेतले 4I करंट. सर आम्ही आय घेतला तर घ्या, काही हरकत नाही. ओके, काहीच चुकणार नाहीये, उत्तर तुमचं येणार तेच येणार आहे, हे लक्षात घ्या. उत्तर आन्सर मध्ये काही चेंज होणार नाही, तुम्ही आय घेतलं तरी, फक्त स्प्लिटिंग बदलेल. म्हणजे काय बघा ना, आता इथे 4I, when 4I will reach at A, it will get splitted 2I. Somebody may ask me the question, sir, how it will get splitted exactly into 2 parts, 2I. The reason behind it, one important point over here is 12 identical resistances, and when 12 identical resistances, check the resistances above this AC line and below this AC line. Is it same? And if it is same, then the current will get splitted exactly into half. Currentचं splitting कसं होईल, exactly half होईल. सो 4I करंट आला तर तो 2I जाईल. हे जर तुम्ही आय घेऊन केलं, मी म्हटलं असं तुम्ही 4I च्या ऐवजी आय घेऊन सुद्धा हे न्यूमेरिकल सॉल्व्ह करू शकता. आय घेऊन केलं तर काय होईल सांगा बरं. येस, समजा तुम्ही आय घेऊन केलं तर काय होईल, द आय विल रीच अप टू पॉइंट ए अँड देन yes, it will get split into 2 parts, I/2, I/2. Okay, yes. Now step number 3, applying KVL to different loops. आता यांनी कोणत्या कोणत्या लूपला अप्लाय केलेत बघूयात KVL. वेदांत KCL अप्लाय करून झाला ना, हे बघ, हा बरं पूर्ण अप्लाय करूयात. ओके, हे बघ KCL कसा अप्लाय केला, इथनं करंट 4I आला की नाही, हा 4I इथपर्यंत येईल, हा स्प्लिट झाला, इकडून पुढे गेला 2I. ओके, सो 2I, इथेच मी काय केलं, KCL यूज केला की नाही. ओके, सो 4I स्प्लिट झाला, 2I. आता पुढच्या स्टेपला बघा, अजूनही पुढे जाऊया. तू म्हणतो पूर्ण सर्किटला आपल्याला अप्लाय करायचं राहिलाय, बरोबर आहे. हा 2I इथपर्यंत येईल, हा 2I इथपर्यंत आल्यानंतर त्याला तो इकडे जाईल, इकडे आर आहे, इथेही आरच आहे, हो की नाही. मग इथून ज्यावेळेला तो जाईल त्यावेळेला तो आय होईल आणि इथून जाईल तेव्हा आय. सो परत म्हणजे 2I स्प्लिटिंग झालं आय. हेच जर आपण आय घेऊन करत असू, 4I च्या ऐवजी आय घेऊन करत असू तर इथे येईल I/4. येस, एक्झॅक्टली शांभवी. सो काय येईल, I/4. ओके, पुढे जायचं. मग आता हा जो आय आहे, लक्षात द्या, आता हा जो आय आहे, हा आय इथपर्यंत येईल, इथूनही आय, सेम स्प्लिटिंग इथे होईल, इथूनही आय इथपर्यंत येईल, दोन्हीकडनं आय आले. सो परत किती आले, आय आले आणि 2I, हे परत स्प्लिट होतील, त्यातला आय इकडे जाईल आणि आय इकडे जाईल. मीन व्हाईल इकडे जो आय गेलाय तो
तो इथे येईल आणि इकडनं ऑलरेडी आय आलाय आता. सो एफ पॉइंटला परत किती करंट येईल? टू आय. सिमिलरली हा जो इकडे आय गेलाय, इकडे गेलाय आय, त्या आयकडे इकडून आय येईल आणि परत इथे 2i होईल. सो शेवटच्या एफसी मधनं 2i आला आणि जीसी मधूनही 2i आला. सो 2i आणि 2i सी ला काय होतील? ऍड होतील आणि इकडनं परत 4i बाहेर पडेल. हेच मी तुम्हाला आता होमवर्कला आज देतो. एवढंच काम करायचं. 4i च्या ऐवजी आय घेऊन करणार. आता 4i च्या ऐवजी आय घेऊन करायचं ना काम. काय करायचं सांगितलं. परत एकदा मी हे सगळं एक्सप्लेन करतो, नीट लक्षात द्या. येस, आणि मला फोटो पाठवायचा आहे काढून. 51 जण आज आहेत पहिल्यापासून, तर 51 जणांचा फोटो मला आला पाहिजे. येस, बघा परत एकदा मी एक्सप्लेन करतो. हा 4i आला का? आला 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 आला, ए पर्यंत आला. ए ला 4i आला, स्प्लिट झाला. आता ए टू ई स्प्लिट एक्झॅक्टली हाफ मध्ये होणार, कारण की रेझिस्टन्स सेम आहे. सो इथून 2i जाणार आणि इथून 2i जाणार. बरोबर आहे. हा 2i एच आणि ई ला परत स्प्लिट होणार. एच मधून जाणार आय, ई मधून जाणार आय आणि एच टू डी सुद्धा जाणार आय, ई टू बी सुद्धा जाणार आय. ओके. आता इकडून आलेला आय आणि इकडून आलेला आय म्हणजे ई टू सेंटर आणि एच टू सेंटर, इथून आलेला आय 2i, हा 2i स्प्लिट होऊन आय इकडे जाणार आणि आय इकडे जाणार. सो इथे आय आय आले आणि हा इथून आलेला पुढचा आय या दोघांची इथे ऍडिशन होणार. सो इथे येणार 2i, इथे येणार 2i. सो इकडनं 2i पुढे येणार, इकडनंही 2i पुढे येणार. 2i प्लस 2i इथे किती होणार? 4i. आणि या 4i परत बाहेर येणार आणि इकडे जेवढा करंट गेला तेवढाच आला का? जेवढा गेला तेवढाच आला करंट. सो हे आता काम होमवर्कला करायचं. अप्लाइंग KVL along the loop including nodes A, B, C. ओके. अँड बॅटरी EMF E. म्हणजे कसं जायचं बघा. आता ते लूप ट्रेस करायचं आहे आपल्याला. कसं लूप ट्रेस करायचं बघूया. मी पहिल्यांदा हे क्लिअर करतो. A, B, C आणि या बॅटरीला घ्यायचं असं ते म्हणतायत. म्हणजे असं जायचं. कसं जायचं कळलं का आपल्याला? ट्रेसिंग कसं करायचंय? मग तिथे लिहिलं ते सोडून द्या आता थोड्या वेळापुरतं. मला तुम्ही उत्तरं द्या. मुद्दाम तिथे लिहिलं ते घालवून टाकतो मी, फक्त डायग्राम ठेवतो. येस, चलो पहिलं चलो लेट स्टार्ट मुव्हिंग. पहिल्याने मी ए टू ई गेलो. बोलो ए टू ई काय येईल? मी चाललोय ए टू ई म्हणजे आपण चाललोय ए टू ई. करंटही चाललाय तिथेच. पॉझिटिव्ह का निगेटिव्ह? तर निगेटिव्ह. मग मायनस काय येईल? बरोबर मायनस. पुढे सांगा मायनस काय? व्हॅल्यू सांगा मला. व्हॅल्यू ए टू ई मधला व्होल्टेज -2i नाही. रेझिस्टन्स कुठे गेला? वेदांत नाही, अर्पिता. -2IR. इज इट राईट? सो -2IR पहिली स्टेप मी इथे लिहित जातो ना. -2IR. ओके.
पुढे आता E to B, let travel from E to B, let trace it. What is the value? We are moving upward, current is also moving upward, so bolo minus IR, correct. So minus IR. Okay, then B to F, we are moving downward, current is also moving downward, so again minus, so minus again IR, minus IR, minus IR. Okay, just we traveled from B to F, no, A to E, E to B, B to F, now E to C, minus 2 IR, so minus 2 IR. सी कडून पुढे चला. आता ह्या वायरमध्ये सी कडून पुढे जाताना वाटेत कुठेही रेझिस्टन्स नाही. देर इज नो रेझिस्टन्स इन बिटवीन. इज इट राईट? सो लेट ट्रॅव्हल ॲज इट इज. फर्स्ट वी आर interacting with EMF. For EMF, we are going to travel from negative terminal to positive terminal. So negative to positive, bolo, plus E, absolutely right. Okay, so plus E, that is equal to 0. Is it right? That is equal to 0. So let add it. आता चला ऍडिशन करा. किती टोटल रेजिस्टन्स येतोय? सॉरी, किती टोटल व्हॅल्यू येते? 2 IR minus 2 IR minus IR minus IR minus 2 IR. It's how much? Minus 6 IR. So that minus 6 IR moves towards that side. So E is equal to plus 6 IR. E is equal to plus 6 IR. हे एक इक्वेशन मिळालं आपल्याला. ओके, येस. सो प्लस 6 IR. So what is value of I then? E is equal to how much? E is equal to IR. आता आपला आला ना 6 IR. But what is the general formula? General formula of EMF is E is equal to IR. Over here, how much current we consider? We consider 4I, no? So 4 IR. So what is value of resistance then? Value of resistance. Yes. Value of resistance R is equal to, आपण याला R डॅश म्हणूयात, नाहीतर गोंधळ होईल. का? मी आपण काय घेतलंय बघा, गोंधळ होणार. मी परत एकदा सांगतो. After solving above equation, we get 6 IR is equal to E. Equivalent resistance between A and C is, आपल्याला A आणि C चा फक्त रेजिस्टन्स पाहिजे ना, बरोबर आहे. आता A आणि C चा मला रेजिस्टन्स, इक्विव्हॅलंट रेजिस्टन्स, त्याला आपण म्हणूयात R डॅश. त्या इक्विव्हॅलंट रेजिस्टन्सला आपण म्हणूयात R डॅश. ओके, सो E इज इक्वल टू 4 IR. का बरं 4 IR? टोटल किती निघाला इथून? 4I निघाला ना, आणि 4I बाहेर पडला ना. ओके, सो 4 IR, म्हणजे 4 IR. सो R डॅश इज इक्वल टू E बाय 4I. पण E ची व्हॅल्यू किती होती आता? E बाय 4I. E ची व्हॅल्यू किती होती आता काढली ना आपण? E ची व्हॅल्यू किती आहे? 6 IR. सबस्टिट्यूट करा बरं 6 IR. सो दॅट इज इक्वल टू 6 IR अपॉन 4I. 6 IR upon 4I. So what will happen then? This II will get cancelled. And after cancelling II, 2 3s are 6.
2 2s are 4. So r dash equal to 3/2r. This is the answer. मग ए आणि सी मध्ये इक्विव्हॅलंट तेच विचार आहे ना, ए आणि सी मधला इक्विव्हॅलंट रेझिस्टन्स किती आला, ए आणि सी मधला इक्विव्हॅलंट रेझिस्टन्स आला 3/2r. हे लिहून घ्यायला आणि डायग्राम काढायला बराच वेळ लागेल, त्यामुळे मी एक काम करतो, काय मी याचा फोटो काढतो आणि फोटो काढून 2 फोटो काढतो आणि 2 फोटो काढून तुम्हाला पाठवून देतो. ओके, येस. तीन येत आहेत फोटो, तुम्हाला चांगलं दिसावं म्हणून थोडा क्लोजअप घेऊन मी 3 फोटो स्नॅप्स काढलेत. त्यानंतर कॉपी करून घ्या. ओके, येस. हा, स्क्रीनशॉट हा, जे मोबाईलवरती त्यांना स्क्रीनशॉट करता येईल किंवा बाकींना प्रिंट स्क्रीन करता येईल. पण ठीक आहे, ज्यांना ते जमणार नाही त्यांच्याकरता मी पाठवून देतो. येस, किंवा कोणीतरी स्क्रीनशॉट घेऊन पाठवून द्या, म्हणजे एकाच ह्याच्यात सगळं येईल मोबाईल धारकांनी. हा, सो तो पार्थ तू मला पाठवून दे, मी ग्रुपवरती टाकतो. ओके, एकदा सगळं क्लिअर करू. ओके, क्लिअर ऑल. येस, गेलं बघ, गायब झालं. हा, आता बघ, तुला केलं ना, रायटिंग केले, काढून टाकलं सगळं. आता बघ. अच्छा, रायटिंग काढून स्क्रीनशॉट घ्यायचंय का तुला? सरांचं लिहिलं नको, काहीतरी लिहितात सर, नाही काय वेदांत? सगळ्यांचं स्क्रीनशॉट काढून झाला असेल, लिहा, नंतर लिहायला वेळ देतो. आत्ता कारण आपण लिहित बसलो, त्या डायग्राम ड्रॉ करत बसलो. डायग्राम आणि इथे डायग्राम न्यूमरिकलच्या वेळेला हॅपहॅझार्डली काढू नका, मग काही कळत नाही. आणि स्पेशली ह्या न्यूमेरिकल असला तर डायग्राम खूप प्रिसाइजली ड्रॉ करा मित्रांनो. पुढे पुढे सर्किट जशी कॉम्प्लिकेटेड होत जातात ना, तसं तसं मग आपल्या डायग्राम चांगलं ड्रॉ करायची सवय नसेल तर आपलं सगळं अवघड होत जातं. ओके, त्या खूप प्रिसाइजली डायग्राम ड्रॉ करा. उद्याचं आपलं सेशन मी म्हटलं तसं पूर्ण न्यूमरिकल बेस्ड सेशन आहे. कोणीही उद्याचं सेशन मिस करू नका. कोणीही उद्याच्या सेशनला टाइमपास करू नका. सगळ्यांनी प्रेझेंट राहा. जे आज प्रेझेंट नाही त्यांना कळवा की प्रेझेंट राहा म्हणून. आणि उद्याची न्यूमरिकल्स नीट समजून घ्या, उमजून घ्या. डाऊट्स असतील तर विचारा. प्रत्येक पॉइंट क्लिअर करून घ्या, तर तुम्हाला ही न्यूमरिकल्स जमतील. अदरवाईज तुम्हाला या चॅप्टरचे न्यूमरिकल्स डिफिकल्ट जातील. ओके, सो टुडे वी विल स्टॉप ॲट दिस मोमेंट. बाय बाय, टेक केअर. कसं वाटलं आजचं आपलं सेशन हे जरूर कळवा. उद्या भेटूया पुन्हा याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत बाय बाय, खुदा हाफिज, गॉड ब्लेस यू, सत श्री अकाल. भगवान आप सभी लोगों का भला करे, ऐसी चाह रखते हुए मैं आपकी विदा लेता हूं. फिर मिलते हैं केमिस्ट्री के लिए. ओके, बाय, टेक केयर.